पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। आमदार योगेश टिळेकर, आमच्या महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा वाघताई, या सगळ्यांना त्यांनी ज्या प्रकाराने हा विषय गावोगाव पोचवला, लोकांचं प्रबोधन केलं आणि त्या प्रबोधनाच्या माध्यमातून हा विषय सारखा पेटता ठेवला, सरकारवर दबाव ठेवला। त्यामुळे तमाम राज्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं खूप मी मनापासून अभिनंदन करतो। मी आता आशा करतो की याच प्रकाराने मराठा समाजाचं गेलेलं आरक्षणही मिळेल। धनगर समाजाच्या अनेक आरक्षणासहित समस्या आहेत त्या सोडवल्या जातील। शेड्यूल कास्टचं, शेड्यूल ट्राईबचं रिझर्वेशन हे प्रमोशनमधलं सुद्धा त्याचा सरकार नीट सकारात्मक विचार करेल अशी अपेक्षाही मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो। आधीच्या सत्ताधारी आणि आत्ताच्या विरोधी पक्षाच्या अशा प्रतिक्रिया आहेत या सगळ्या निकालासंदर्भात की तुम्ही काही वेगळं केलेलं नाही, वकील आमचे होते, डेटा आम्ही सगळा दिला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जे काही यश आहे त्याचं श्रेयवान तुम्ही करू नये, जे काही मिळाले ते आम्ही देखील त्याच्यामध्ये जाऊ। असं आहे की जे चांगलं झालं समाजाचं त्याच्यामध्ये कोणी वाटेकरी असतील तर ते त्यांचा वाटा नाकारण्याचं कारण नाही, परंतु OBC समाजाला हे माहिती आहे की आता मी उल्लेख केल्याप्रमाणे डिसेंबर 2019, 4 मार्च 2021 आणि आता 20 जुलै 2022 हा सगळा जो कालावधी आहे त्यात तुम्ही काय केलं? मग त्यावेळेला बांटिया कमिशनचा रिपोर्ट म्हणजे वेगळं डेडिकेटेड कमिशन अपॉइंट का नाही केलं? सर्वे का नीट नाही केला? मग तो वारंवार कोर्टामध्ये थपडा का खावा लागला तुम्हाला? कारण तुम्हाला ह्या सगळ्याच्यामध्ये काही सुधरतही नव्हतं आणि तुम्हाला मनापासून OBCला पॉलिटिकल आरक्षण द्यायचं पण नव्हतं। आणि तेव्हा आता महाराष्ट्र विकास आघाडी सरकार असं म्हणेल की आमच्या काळात आम्ही सगळी पूर्वतयारी केली होती। म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हे देवेंद्रच्या काळामध्ये मिळालं, तुमच्या काळात तुम्ही घालवलं। OBC पॉलिटिकल आरक्षण तुमच्या काळात गेलं, आमच्या काळात पुन्हा आलं। आणि त्यावेळी सगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जातींना हे आता कळून चुकलं आहे की आपल्याला न्याय हे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार आणि प्रामुख्याने एकनाथजी आणि देवेंद्रजी देऊ शकतात। दादा, शरद कुंपळ यांनी सुद्धा आरोप केलेला आहे की समसमान एकंदरीत याच्यामध्ये वाटा आहे, कारण जवळजवळ 99% प्रक्रिया आम्ही पूर्ण केली होती, फक्त शेवटची बैठक फडणवीस यांनी घेतली। असं आहे की पुन्हा तोच मुद्दा आहे की मग तुम्हाला तुमचं सरकार जाण्याच्या आधी देता का नाही आलं? आणि मी कालावधी सांगतोय ना, असं नाही झालं ना की महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमचं सरकार गेलं। सरकार तुमचं आल्यानंतर व्हेरी नेक्स्ट मंथ 26 नोव्हेंबर 2019ला सरकार आलं आणि डिसेंबरच्या 2019मध्ये तुम्हाला थपडा मारायला सुरुवात केली कोर्टाने की तुम्ही एम्पिरिकल डाटा द्या, तुम्ही ट्रिपल टेस्ट करा। आणि हे तुम्ही जवळजवळ 1 वर्ष ऐकलं नाही, 19, 20 आणि 21 जवळजवळ 1.25 वर्ष ऐकलं नाही। मग 4 मार्च 2021ला OBC पॉलिटिकल आरक्षण गेलं आहे। आणि ते OBC पॉलिटिकल आरक्षण गेलं याला केवळ आणि केवळ महाविकास आघाडीचं सरकार कारणीभूत आहे। आणि माझा स्पष्ट आरोप आहे की महाविकास आघाडीला मराठा समाजाला आरक्षण, OBCला आरक्षण हे त्यांच्या देण्याची जी नियत आहे तीच त्यांची खोटी आहे। 2021 पासून जनगणना होणं अपेक्षित होतं केंद्राकडून, ती झालेली नाही। त्याच भरतीवर कारण होतं की कोरोनाचं कारण कसं पुढे केलं, तसंच महाविकास आघाडीला कोरोनामुळे करता आलं नाही। आता पुढची राजकीय एकंदरीत लढाई आहे ती सुरू आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यावरती काय म्हणा? हे दोन वेगळे विषय आहेत। आज मी OBCला पुन्हा एकदा पॉलिटिकल आरक्षण मिळालं, त्याच्यातून शेवटी जी घटना आपण देशाची स्वीकारली त्याच्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्व मिळाल्याशिवाय आपल्या समाजाचे प्रश्न मांडता येत नाही, आपल्या समाजाच्या प्रश्नांसाठी भांडता येत नाही।
आणि त्यामुळे ओबीसी तिथल्या तिथे नगरपालिकेत असणं, झेडपीत असणं, पंचायत समितीमध्ये असणं, विधानसभेत असणं, लोकसभेत असणं, या सगळ्यातून त्यांना आपले प्रश्न मांडता येतील, ते पॉलिटिकल आरक्षण गेलं होतं. माझा एक मुद्दा आणखीन सुटला जो फार महत्त्वाचा आहे की अक्षरशः यांच्यावर आता सगळ्या ओबीसी समाजाने दावे दाखल केले पाहिजे. या सगळ्या दरम्यान 6 जिल्हा परिषदेच्या बाय इलेक्शन झाल्या. ओबीसीवर निवडून आलेल्या सीट्स खारिज झाल्या, बाय इलेक्शन त्या विदाऊट ओबीसी झाल्या. त्यानंतर 106 नगरपंचायतींच्या निवडणुका झाल्या, त्या विदाऊट ओबीसी झाल्या. हजारो ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. माझ्या गावची निवडणूक झाली, जवळजवळ मला वाटते त्या स्लॉटमध्ये तर 15,000, यातले 6,000 आम्ही जिंकल्या. 15,000 ग्रामपंचायतीच्या निवडणुका विदाऊट ओबीसी झाल्या. हा तुम्ही ओबीसी समाजाचा केवढा घात केलेला आहे. मग तर त्यावेळेला तुमचं सरकार होतं ना, तुम्ही ऑर्डिनन्स काढायचे, ऑर्डिनन्सची कोर्टामध्ये टिंगल केली जायची, फेकून दिला जायचा ऑर्डिनन्स. बरं, मध्य प्रदेश सरकारने ओबीसी पॉलिटिकल आरक्षण मिळवलं, तुम्ही कोणाला पाठवलं? या सरकारने आणि सरकार येण्यापूर्वी भारतीय जनता पार्टीने आपलं शिष्टमंडळ पाठवलं, तिथल्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, तुम्ही कसं मिळवलं ते समजून घेतलं. आणि त्यामुळे काही अधिकार नाही महाविकास आघाडी सरकारला या ओबीसी पॉलिटिकल आरक्षणावर क्लेम सांगण्याचा. तर आज एक दुसरी महत्त्वाची सुनावणी होती सुप्रीम कोर्टात शिंदे गटासंदर्भात. सध्या जैसे ती परिस्थिती ठेवली तरी असली तरी विरोधक खास करून याच्यावर बोलतात की अरुणाचल प्रदेश दाखला देत, तसाच जर निकाल आला तर परत एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकतात. तुम्हाला कितपत योग्य वाटतंय निकाल? नाही, ही एक खूपच मोठी संविधानिक लढाई चालू आहे. त्याच्या एकेका शब्दाचे खूप वेगवेगळे अर्थ निघतात. आणि त्यामुळे माझ्यासारख्या सामान्य माणसाने अशा इतक्या मोठ्या मॅटरवर आपलं काही म्हणणं मांडणं हे थोडंसं घाईचं होईल असं मला वाटतं. पण याला लागूनच की मंत्रिमंडळ विस्तार फक्त या गोष्टीमुळे होत नाही असा वारंवार तुमच्याकडे. कसं आहे की पक्ष आणि सरकार दोन वेगळ्या एंटिटी आहेत. आय एम पक्ष आणि एकनाथजी आणि देवेंद्रजीचं सरकार. त्यामुळे मंत्रिमंडळ ठरवण्याचे सगळे अधिकार हे पूर्णपणे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे असल्यामुळे त्यांनी विस्तार कधी करायचा आहे हा त्यांनी ठरवण्याचा विषय आहे. ॲज अ पॉलिटिकल पार्टी प्रेसिडेंट जास्तीत जास्त मला सल्ला विचारला तर मी सल्ला देईन. मला वेगवेगळ्या विषयावर, आम्ही खूप जुने 40-42 वर्षाचे मित्र असल्यामुळे वेगवेगळ्या विषयावर दिवसभरात अनेक वेळा मी त्यांना सल्ला विचारतो, तेही मला विचारतो. मी त्यांना विचारतो की 23 तारखेला राज्याची बैठक करूया का पनवेलला, तसं ते मला काही गोष्टी विचार. हां, ओबीसी पॉलिटिकल आरक्षण जो गया वो केवल और केवल महाराष्ट्र विकास आघाड़ी के कारण गया, क्योंकि उनका सरकार नवंबर 2019 को आने के बाद इमीडिएट आफ्टर 1 मंथ इस विषय को सुप्रीम कोर्ट ने उठाया कि जब तक आप ट्रिपल टेस्ट नहीं करते, एम्पिरिकल डाटा सबमिट नहीं करते, हम ओबीसी को पॉलिटिकल आरक्षण नहीं दे सकते. एजुकेशनल और नौकरी में आरक्षण तो चलता रहेगा. बाद में 15 बार कोर्ट में हियरिंग हुआ. कभी वकील ये कहता रहा कि मुझे ठीक जानकारी नहीं मिली, कभी बैकवर्ड कमीशन ये कहता रहा कि हमको संसाधन नहीं दिए जाते. 15 बार कोर्ट में केस चलने के बाद कोर्ट ने निर्णय किया कि भाई अब हमको कड़क एक्शन लेनी चाहिए. और 4 मार्च 2019 को कोर्ट ने ओबीसी पॉलिटिकल आरक्षण खारिज किया. तब से अब तक भी क्या किया इन्होंने, इनको समझ में ये नहीं आ रहा था कि क्या हो रहा है. ये ट्रिपल टेस्ट क्या है, एम्पिरिकल डाटा क्या है, और सबसे महत्व की बात है इनकी इच्छा नहीं थी. इस बीच में 3 चुनाव हुए. एक चुनाव हुई 6 जिला परिषदों की बाई इलेक्शन, विदाउट ओबीसी पॉलिटिकल आरक्षण हो गई. 106 नगर पंचायत की हुई, विदाउट ओबीसी पॉलिटिकल आरक्षण हो गई. 15,000 गाँवों की हुई, विदाउट ओबीसी पॉलिटिकल आरक्षण हुई. तो यह सरकार ओबीसी पॉलिटिकल आरक्षण के बारे में संवेदनशील नहीं थी. लेकिन माननीय एकनाथ जी और देवेंद्र जी, प्रमुख रूप से देवेंद्र जी, जिन्होंने मराठा आरक्षण हो, ओबीसी पॉलिटिकल आरक्षण हो, इसमें ये मेरा घर का काम है, दिस माय मिशन, इस भूमिका में काम किया. परिणाम स्वरूप मराठा समाज को भी आरक्षण मिला जो ये टिका नहीं पाए, और ओबीसी पॉलिटिकल आरक्षण भी उन्होंने शपथ लेने के बाद 20 दिन में मिला.
महाराष्ट्र विकास आघाड़ी दावा करती है कि भाई बांटिया कमीशन हमने अपॉइंट किया, डाटा हमने कलेक्ट किया, तो फिर आपने कोर्ट में ये सबमिट करके ओबीसी पॉलिटिकल आरक्षण एमपी को मिलकर 4 महीने हुए, आपने क्या किया? आप तो नहीं लेते बैठे। भारतीय जनता पार्टी ने एमपी में अपना कार्यकर्ताओं को दल भेजा कि भाई आप लोगों ने कैसा किया समझ लिया। चंद्रशेखर बावनकुळे जी हमारे महाराष्ट्र के जनरल सेक्रेटरी, उनको कोर्ट में इंटरवेन करने के लिए गया और पहली कैबिनेट में बांटिया कमीशन का रिपोर्ट एक्सेप्ट किया। कमीशन का रिपोर्ट कैबिनेट ने पहले एक्सेप्ट करना होता है, आपने क्यों नहीं एक्सेप्ट किया? आप क्यों देर लगाते रहे? तो कमीशन का रिपोर्ट एक्सेप्ट किया, कोर्ट में दिया, अच्छे वकील लगाए। कोर्ट में केस सिर्फ वकील चलाते नहीं है, उसको लॉजिक देना पड़ता है, कई ब्रेन्स उसमें ऑपरेट करने पड़ते हैं, कई प्रकार के पुराने केसेस निकालने पड़ते हैं। आपने क्या किया? मैंने पहले भी कहा कि मराठा आरक्षण के समय इस हाईकोर्ट में 1 साल केस चले, 1 साल। हर शाम को यहाँ के एक होटल में प्रति कोर्ट अरेंज होता था। आज दिन भर कोर्ट में क्या हुआ, कल दिन भर कोर्ट में क्या होगा? आज ये आर्गुमेंट अपना थोड़ा सा गलत निकला, कल तो फिर मराठा आरक्षण मिला। ओबीसी पॉलिटिकल आरक्षण के पीछे भी देवेंद्र जी ने इस प्रकार की मेहनत की, तो जाकर शपथ लेने के बाद 20 दिनों में वो आरक्षण दे पाए। मैं माननीय एकनाथ जी और माननीय देवेंद्र जी का अभिनंदन करता हूँ। पूरे महाराष्ट्र की जनता की ओर से बहुत बहुत उनका आभार व्यक्त करता हूं। नाही, दादा, एक प्रश्न असा आहे, विद्यार्थ्यांना असं म्हणाले की श्रेयवाद सुरू झालेला आहे, श्रेय घेण्याचा प्रयत्न भाजप करते. 10 दिवसापर्यंत जर महाविकास आघाडी सरकार आम्ही कोर्टात गेलो, जर खरोखरच श्रेय घ्यायचा असेल तर 5 वर्षापूर्वी धनगर समाजाला जो आरक्षण घोषित केला होता तो त्यांनी मिळवून द्यावा, खरंच श्रेय तिथे त्यांचं असेल. असं आहे की आमच्या मराठीमध्ये एक म्हण आहे की पडलो तरी टांग उपर, तसलं या लोकांचं चाललं आहे. हां, मराठा आरक्षणावर बोलूया ना. मराठा आरक्षण या महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा मुख्यमंत्री होऊनही काही कोणाला जमलं नाही, ते शेवटी देवेंद्रजीने मिळवून दिलं. ते हायकोर्टात टिकवलं, 1 वर्ष सुप्रीम कोर्टात टिकवलं, ते तुम्ही घालवलं. ओबीसी पॉलिटिकल आरक्षण हे जवळजवळ 90पासून 90ला ओबीसी मिळालं, नंतर 93ला पॉलिटिकल मिळालं, तेव्हापासून टिकलेलं तुम्ही घालवलं. म्हणजे त्यामुळे घालवण्यामध्ये तुम्ही मास्टर आहात. ते तुम्ही उगाच काही टिप्पणी वगैरे करू नका. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा 30च्या वतीने सर्वे सगळा पूर्ण झाला. आता केंद्रामध्ये जे आदिवासी आयोग असतं त्या आयोगापुढे त्याची केस चालेल आणि तो धनगर समाजाचा प्रश्नसुद्धा माननीय एकनाथजी आणि माननीय देवेंद्रजी, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकारच मार्गी लावेल. दादा, गडचिरोली, नंदुरबार आणि पालघरचं काय? आणि 50% अनुसूचित जाती जमातीची संख्या 3 जिल्ह्यांमध्ये अनेक जास्त आहे. ते ओबीसी आरक्षणाचा फायदा घेताना दिसून येत नाहीये. बाकी आयोग जर का बघितलं, कारण जिथे 50%पेक्षा जास्त अनुसूचित जाती जमातीची संख्या आहे तिथे 27% ओबीसी आरक्षण द्यावं, आणि परिस्थिती या 3 जिल्ह्यांमध्ये वेगळी आहे. या बाबतीत काय भूमिका आहे? असं आहे की घटनेने असं म्हणता येणार नाही, परंतु घटनेच्या आधारे जो निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये झाला तो कुठलीही आरक्षण ही 50% क्रॉस करू नये असा आहे. यावर तर मराठा समाजाचं आरक्षण गेलं ना. थोडी कुशन शिल्लक असती तर तेवढे पर्सेंट का होईना मिळालं असतं, पण ती कुशन शिल्लकच नाही. म्हणून तर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतसुद्धा आपण निकाल नीट वाचलात तर त्यांनी हे मान्य केलं कोर्टाने की बा मराठा समाज हा मागास आहे, त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं, पण 50%च्या वर देता येणार नाही. तसंच ओबीसी पॉलिटिकल आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या जिल्ह्यामध्ये शेड्यूल ट्राईब, शेड्यूल कास्ट हे ऑलरेडी 15 आहे, 60 आणि शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबच्या बाबतीमध्ये 50 क्रॉस व्हायला परवानगी आहे, घटनेने परवानगी आहे. आणि त्यामुळे त्यांची संख्या 66 असेल, 68 असेल तरी ते चालणार आहे. त्याच्यापुढे 27 जोडताच येणार नाही. एखाद्या जिल्ह्यात ते 48 असेल तर 2% देता येईल, 40 असेल 10% देता येईल, फारच कमी असेल 27% देता येईल. पण ही जी आकडेवारी तुम्ही सांगताय, बरोबर तुम्ही सांगितलं पर्सेंटेज त्याच्या प्रमाणात कमी होती किंवा जास्त होती, पण त्याचा दिलासा या 3 जिल्ह्यांना कसा मिळू शकतो? कारण 27% चा फायदा त्यांना मिळतच नाही. नंदुरबार, गडचिरोली नाही, ही खूप कॉन्स्टिट्युशनल लढाई चालेल जी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा चालवावी लागेल. कारण हा मुद्दा प्रामुख्याने गायकवाड कमिशनने मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीत मांडला होता की बा तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनमध्येच असं म्हटलं की 50% एक्सेप्ट करता येईल, पण एक्सेप्शनल असा शब्द वापरला, अपवादात्मक स्थितीमध्ये तुम्हाला क्रॉस करता येईल. तर मराठा समाज 32% मागास झाला म्हणून एक्सेप्शनल स्थिती निर्माण झाली जी हायकोर्टाने स्वीकारली, सुप्रीम कोर्टाने स्वीकारली. तर आता ज्या जिल्ह्यामध्ये ओबीसीला देण्यामुळे 50% क्रॉस होईल त्या जिल्ह्यामध्ये एक्सेप्शनल, अपवादात्मक असा मुद्दा घेऊन कोर्टात जावं लागेल.
याला सोडूनच छगन भुजबळ यांनी एक मागणी केलेली आहे की आता भाजपने केंद्र शासनामध्ये एकंदरीत देशभर सरसकट 27% ओबीसीना संविधानिक आरक्षण मिळवून द्यावं, त्यासाठी आमची लढाई सुरू असेल. तर तुम्ही लढाई लढा. आम्ही अशा प्रकारच्या योग्य गोष्टींसाठी सगळ्यांच्या बरोबर आहोत. सगळे म्हणून लढू, काय अडचण नाही. दादा एक मुद्दा आहे. हां आता पूर्वी काय म्हणजे भाटिया आयोगाच्या अहवालावर अजून एक मतमतांतर बरीच आहे, आक्षेप सुद्धा त्याच्यात आहे. आणि मंडल आयोगाने 252 जातींना समावेश केला होता. आता 352 जाती आहे. म्हणजे जाती वाढल्या पण लोकसंख्या मतमतांची संख्या कमी झाली आहे. तसं काय होतंय म्हणजे कशा प्रकारे नाही, मला काय वाटतं की सुप्रीम कोर्टाच्या डिसिजन नंतर केसच संपते. तर ओबीसी पॉलिटिकल आरक्षणापुरती आता केस संपली आहे, याचा डिबेट नव्याने करत राहू. पण 14 दिवस हे अपुरे नाहीयेत का? आपलं आरक्षण द्यायचं आहे, फॉर्म निवडणूक आयोगाकडे इतकी मोठी यंत्रणा असते, कारण निवडणूक आयोग सगळी महसूल यंत्रणा वापरते. आणि काही कठीण नाही. एम्पेरिकल डाटा तर 4 दिवसातच तयार झाला असतो. आपल्या शहराचं जे घरफाळा डिपार्टमेंट असतं ना, तर एक घर नंबर माहिती असतो. 4 दिवसात घरफाळा डिपार्टमेंटला एक 100 तरुण पोरं जोडले असतं ना, तर एम्पेरिकल डाटा गोळा झाला असतो. सरकार हे एक फार फार मोठं यंत्र असतं, वापरायला यावं लागतं. तर निवडणूक आयोग आता महसूलची सगळी यंत्रणा वापरेल. त्याच्यामध्ये पावसामुळे महसूलची यंत्रणा अडकली हा भाग येईल. पण त्यांनी निवडणुका 15 दिवसात घ्यायचं नाही. निवडणूक प्रक्रिया 15 दिवसात पूर्ण करायची आहे. त्यानंतर नोटिफिकेशन काढायचं आहे. ते जवळजवळ 1 महिन्याचं निघतं. फॉर्म भरणे, मागे घेणे वगैरे वगैरे. तर इज इट पॉसिबल. आणि सुप्रीम कोर्टाने त्याला काही पर्याय ठेवलेला नाही आहे की त्याने डायरेक्ट दंडुकाच मारले की करा आणि मगच भेटा म्हणून सांगितलं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.